जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचे नाव व्ही जे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते. आजचा हा इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, कारण मी एक नॉलेजेबल ॲप्लिकेशन घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये पूर्णपणे एडिटिंगचे सगळे ट्युटोरियल आहेत. त्याचे मी थोड्या दिवसात पूर्ण ट्युटोरियल घेऊन येणार आहे. त्याचा पहिला आज व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असेल तर आपल्या चॅनलला. त्या ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. तेथे मी ॲप्लिकेशन अपलोड केलेलं आहे. प्रीमियम ॲप्लिकेशन आहे, त्याला कोणतेही तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. एकदम प्रो मोडमध्ये आहे, त्यामुळे नक्कीच लिंकवरून तुम्ही डाउनलोड करू शकता एकदम फ्रीमध्ये. चला तर मग सुरुवात करा आजच्या व्हिडिओला. काइनमास्टरचा प्रोजेक्ट इंटरफेस ओपन करायचा आहे. त्यानंतर 9x16 हा घ्यायचा आहे. फुल स्क्रीन आपला व्हिडिओ असणार आहे. त्यानंतर तिथून मी एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ त्यानंतर मी बीट ॲप्लिकेशनवरून जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो इथं अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा 12 सेकंदाचा व्हिडिओ आहे. हा मी बिटली ॲप्लिकेशनवरून मी एक्सपोर्ट केलेला आहे. तो मी काइनमास्टरमध्ये घेत आहे. त्यानंतर आपल्याला जे गणपती बाप्पांचे इफेक्ट आहेत तो इथे ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करून त्यानंतर पूर्णपणे ॲड करायचा आहे. असा नंतर कटआउट मारायचा आहे इथं. त्यानंतर आपला आजचा स्पेशल इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. मी इथून ॲड करतो स्पेशल इफेक्ट. अशा पद्धतीने पूर्ण स्क्रीन करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन द्यायचा आहे. त्यानंतर इथे कमी पडतो आहे भाग, डुप्लिकेट करून ट्रिम टू राईट प्लेहेड करायचा आहे. अशा पद्धतीने त्यानंतर आपले जे गणपती बाप्पांचे PNG आहे त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून मग डाउनलोड करू शकता. त्यानंतर हे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला आजचा फुल स्क्रीन स्टेटस आहे, त्यामुळे 9x16 ह्या साईजला तुम्ही करू शकता. त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जायचं आहे. इथे 39 द्यायचं आहे ॲडजस्टमेंट. अशा पद्धतीने सेट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही चॅनलचा लोगो आहे तो इथे ॲड करायचा आहे. मी इथे ॲड करतो आपल्या चॅनलचा लोगो. अशा पद्धतीने त्यानंतर इथे कटआउट देऊन आपला इथं लोगो ॲड करून घेतो. अशा पद्धतीने वरती घेतला तरीही चालेल. त्यानंतर लोगोला आपल्या ॲनिमेशन ड्रॉप द्यायचं आहे. अशा पद्धतीने त्यानंतर बघू शकता आपलं ॲडजस्टमेंट थोडं गणपती बाप्पांचं जे इमेज आहे तो इथे घ्यायचा आहे. त्यानंतर आपली मेन PNG आहे लोगोची, ते ॲडजस्ट करायचे आहे. अशा पद्धतीने त्यानंतर आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशनवरून भरपूर सारे इफेक्ट आहेत ते यूज करू शकता आणि चांगले स्टेटस बनवू शकता इफेक्टवाले. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून डाउनलोड करू शकता.